सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 11वा अध्याय करतोय, विश्वरूप दर्शन योग. तर आता थोडेसेच प्रश्न विचारते तुम्हाला आणि अनम्यूट होऊन तुम्ही मला उत्तर देऊ शकता. की काल आपण 10वा अध्याय केला आणि कृष्णाने आपल्या सगळ्या विभूतींचं दर्शन अर्जुनाला दिलं आणि मग ते बघितल्यावर अर्जुनाला खूप आनंद झाला आणि त्यांनी कृष्णाकडे प्रार्थना केली आणि त्या प्रार्थनेत त्यांनी स्तुती केली आहे. विभूती दर्शनाच्या अगोदर त्यांनी कृष्णाची स्तुती केली आहे. तर ती काय केली आहे, त्यांनी कशी केली आहे स्तुती? हात वर करा. सांगा बरं, कशी 2 श्लोकांमध्ये त्यांनी स्तुती केली आहे कृष्णाची. तुम्हाला अनम्यूट होता येत आहे ना? ओके, आता बोला. संगीता माताजी. श्लोक क्रमांक 15. स्वयमेवात्मनात्मानं वेत्थ त्वं पुरुषोत्तमं भूतभावन भूतेश देवदेव जगत्पते. आणि काय आणि कशी केली आहे त्यांनी स्तुती? तू परम मंगल आहे, परम देव. हा, बरोबर आहे. तू परम ब्रह्म आहेस, तू परम पवित्र आहेस, तूच परम धाम आहेस, तू शाश्वत आहेस, अशी त्यांनी स्तुती केली आहे. आणि हे पण सांगितलंय की मी नाही, पण सगळे इतर ऋषी जे आहेत, नारद, देवल, असित, हे पण तुझ्याबद्दल असंच सांगतात. मग कृष्णाने इकडे खूप महत्वाची गोष्ट सांगितली आहे, ज्याला भगवद्गीतेचा सार म्हणतात, किंवा श्रील प्रभुपादांनी त्याला चतुर्श्लोकी भगवद्गीता म्हटलेली आहे. तर त्यात कृष्णाने आपल्याला काय काय सांगितलंय? श्लोक क्रमांक 8, 9, 10 आणि 11 माताजी. बरोबर. आणि त्यात काय सांगितलंय श्रुती माताजी? संबंध, अभ्युदय आणि हा, प्रयोजन. बरोबर. म्हणजे आपण आणि कृष्ण, आपला संबंध काय आहे? कृष्णाने आपल्याला निर्माण केलंय, तो आपल्या सर्वांचा उगम आहे आणि आपण निर्मित आहोत, म्हणजे आपली पोझिशन सबऑर्डिनेट आहे. मग अभ्युदय म्हणजे ऍक्टिव्हिटी. कृष्णाने काय सांगितलंय? माझे भक्त काय करतात? ते एकमेकांना माझ्याबद्दल ज्ञान देतात, ते सतत माझं कीर्तन करतात आणि असं करण्यातच ते समाधानी आणि असतात आणि त्यांना आनंद मिळतो. आणि प्रयोजन म्हणजे काय? कृष्ण म्हणतो की तुम्ही माझ्याकडे येऊ शकता, त्याचं ज्ञान मी तुम्हाला देतो. ददामी बुद्धी योगम तम, म्हणजे मी तुम्हाला ज्ञान देतो आणि तुम्ही माझ्याकडे येऊ शकता. म्हणजे प्रयोजन म्हणजे कृष्ण प्राप्ती. तर आता आपण हा करतोय 11वा अध्याय, विश्वरूप दर्शन योग. आता अर्जुनाला कृष्णाच्या सगळ्या विभूती दर्शन झाल्यावर त्याला खूप आनंद झाला आणि त्याच्या लक्षात आलं की कृष्ण म्हणजे सर्व कारण आणि कृष्ण आतापर्यंत तो कृष्णाला जरी गुरु मानत होता, तरी त्याचा एक प्रकारचा भाव मित्राचा होता कृष्णाकडे. आता मात्र तो जरासा हे झाला की बाप, माझा मित्र केवढा मोठा आहे आणि केवढं त्याचं ऐश्वर्य आहे, आणि त्याला समजलं की कृष्ण हा सर्वांचा स्रोत आहे, उगम आहे, तो काय अवतार नाहीये, तो अवतारी आहे. मग आता तो कृष्णाला, त्याला तर समजलंय कृष्ण कोण आहे, पण इतरांना सुद्धा समजलं पाहिजे की कृष्ण किती मोठा आहे. म्हणून तो कृष्णाला सांगतो की तू मला तुझं विश्वरूप दाखव, तू या विश्वामध्ये किंवा या भौतिकात तू प्रवेश कसा केलायस हे मला बघायचंय. तर आता आपण बघूया
की अर्जुन काय सांगतोय त्याला, कशी विनंती करतोय. हरे कृष्ण. शुभांगी माताजी आलेले आहेत का? ते माताजी 1 मिनिट आले की नाही? नाही आलेत माताजी तर. स्नेहा माताजी तुम्ही हो, आहेत, स्नेहा आहेत. माताजी आहेत. हो हो. शुभांगी आहेत का माताजी पण शुभांगी? शुभांगी जाधव दिसतात. हरे कृष्ण. हात वर करा म्हणजे मला दिसेल. म्यूट वरती आहेत त्या. नाही नाही, रेज हँड करा. हरे कृष्ण. हॅलो, आले मी आहे. आहे ना तुम्ही? अच्छा, आज हो आहे वाचताय ना? माताजी त्यांना. हो. बरं, मग मी तुम्हाला को होस्ट करते. ओके. मग त्यांचा श्लोक वाचून झाल्यावर शुभांगी माताजी तुम्ही वाचा. हो. अर्जुन उवाच मदनुग्रहाय परमं गुह्यमध्यात्म संज्ञेतं यत्त्वयोक्तवचस्तेन मोहयम्य गतो मम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, या परमगृह आध्यात्मिक विषयाबद्दल तुम्ही कृपावंत होऊन जे उपदेश दिले आहेत ते ऐकून माझा मोह नष्ट झाला आहे. हरे कृष्ण. हा, आता इकडे पहिल्यांदाच अर्जुनाने सांगितलंय की माझा भ्रम नष्ट झालेला आहे. तर आता तुम्ही मला सांगा की अर्जुनाचा भ्रम कुठला होता? तुम्हाला अनम्यूट करायला येतंय ना? हो, अनम्यूट करायला येतंय. बोला सनिता माताजी हरे माताजी, कृष्ण. बोला. हे सर्व जे माझे नातेवाईक आहेत म्हणजे त्या मोहात अर्जुन. मग अर्जुनाचा भ्रम काय होता सगळं मला सांगा नीट. तुम्ही बरोबर सांगितलंय पण सगळे पॉइंट सांगा. किंवा इतर कोणाला बोलायचं आहे का? अनुराधा माताजी. अर्जुनाला युद्ध करायला भीती वाटत असते. आता त्याची भीती हळूहळू कमी होते, पण तरी त्याला सगळा मोह नष्ट होतो. म्हणजे त्याला आता युद्ध करावंसं वाटतंय असं. बरोबर. म्हणजे अर्जुनाचा हा बोला श्रुती माताजी. हा, दया, हा, बरोबर. पाप कर्म नंतर परंपरा नष्ट होईल आणि असमंजसपणा या गोष्टीची त्यांना भीती वाटत होती. हा भ्रम होता त्यांचा. बरोबर. आणि आनंद नाही. आनंद नाही. तर हा जो भ्रम होता हा अर्जुनाने आता त्यांनी कृष्णाने इतकं ज्ञान दिलंय. आता त्यांनी सांगितलं की माझा मोह नष्ट झाला. मग मोह नष्ट झाला, मग अर्जुन का त्याला सांगतोय की तू मला तुझं विश्वरूप दाखव. आणि कृष्ण सुद्धा त्याला का दाखवतोय त्याचं विश्वरूप? तर कोण सांगू शकेल का मला? प्रश्न माताजी काय होता? आतापर्यंत कृष्णाला तो सामान्य समजत होता. हो. आता त्याला समजलं की आपला मित्र हा सामान्य नसून एक अद्भुत असं अवतारी येतो, सर्वांचा निर्माता आहे. माताजी मी सांगू? हा, एक मिनिट त्यांना बोलू दे कुमुद माताजी, मग तुम्हाला सांगते मी बोलायला. हा, बोला माताजी. बरं, कुमुद माताजी बोला. हरे कृष्णा. अच्छा, हे जे विश्वरूप दाखवायचं भगवान श्रीकृष्णाचं प्रयोजन ते होतं की भविष्यामध्ये कुठला जो छद्म भक्त आहे जो स्वतःला भगवत म्हणून घेणार, तर त्याच्या समक्ष जो खरा शुद्ध भक्त आहे त्याचं प्रमाण मागेल की तुझ्याकडे काय प्रमाण आहे की तू भगवान आहे, देव आहेस. तर हे विश्वरूप फक्त आणि फक्त भगवान कृष्णच दाखवू शकतात, सामान्य मनुष्य दाखवू शकत नाहीये. तर त्याच्यासाठी हे विश्वरूप दाखवायचं गरजेचं होतं. त्याच्यासाठी भगवंतानी हे दाखवलं.
हरे कृष्ण. आणि एक कारण कृष्णाने का दाखवलं हे अर्जुनाचं कारण होतं. अर्जुनाने सांगितलं कृष्णाला तू विश्वरूप दाखव, कारण पुढे कोणीही म्हणू शकणार नाही की मी भगवान आहे. आणि कोणी अजून सुद्धा कुठल्याही स्वामींनी म्हटलं मी भगवान आहे तर आपण त्याला सांगू शकतो तू आहेस का, तुझं विश्वरूप दाखव. आतापर्यंत कुठल्याही देव देवतांनी हे कृष्णाचं विश्वरूप आहे ते कोणीही दाखवू शकले नाहीत. फक्त कृष्ण, ती कृष्णाचीच फक्त प्रॉपर्टी आहे विश्वरूप म्हणजे. मग आता मला सांगा, हे अर्जुनाचं कारण होतं की कृष्ण हा माझा मित्र आहे, हा सुप्रीम आहे आणि कोणीही त्याच्यावर डिबेट सुद्धा करू नये की कृष्ण सुप्रीम आहे की नाही, की मी सुप्रीम आहे असं कोणी म्हणू शकेल. पण आता कृष्णाने का दाखवलं रूप त्याचं? कारण अर्जुन खरा भक्त आहे. बरोबर. आणि त्याला युद्ध करण्याची तयारी दाखवली आहे. बरोबर आहे. तो कृष्ण त्याचं रूप जे आहे ते फक्त शुद्ध भक्तांना दाखवतो. कृष्णाचं जे विश्वरूप आहे किंवा त्याचं जे श्याम सुंदर रूप आहे ते इतर कोणाला दिसत नाही. जे शुद्ध नसतात, जे शुद्ध भक्त असतात त्यांच्यासाठी कृष्ण अप्रकट राहतो, पण त्यांच्या भक्ताचे त्याचे जे शुद्ध भक्त असतात त्यांनाच तो त्याचं रूप दाखवतो आणि त्यांच्या काय इच्छा आहेत त्या पुऱ्या करतो. आणि दुसरं म्हणजे जेव्हा कृष्ण हा विश्वरूप दाखवतो तेव्हा अर्जुनाला दिसतं की सगळी कौरव सेना कृष्णाच्या मुखात चाललेली आहे. मग कृष्णाला ते विश्वरूप दाखवून काय सांगायचं असतं की अर्जुना उठ, युद्ध कर, तूच जिंकणार आहेस. म्हणजे त्याला चिअर करायचं असतं, प्रोत्साहन द्यायचं असतं आणि दाखवायचं असतं अरे हे सगळे मेलेले आहेत, आता फक्त तू उभा राहायचंच अवघी आहे आणि हे सगळा हा निर्णयही ऑलरेडी फिक्स झालेला आहे. म्हणून हे त्याला प्रोत्साहन द्यायचं असतं अर्जुनाला की हे जे युद्ध आहे हे तूच जिंकणार आहेस. हरे कृष्ण. शुभांगी माताजी. हे कमल नयना, जीवांच्या उत्पत्ती आणि लयाबद्दल मी तुमच्याकडून सविस्तरपणे ऐकले आहे आणि मला तुमच्या अगाध अव्ययी महात्म्याची अनुभूती झाली आहे. हे पुरुषोत्तम आहे परमेश्वरा, तुम्ही स्वतः असं येते हे पुरुषोत्तम हे परमेश्वर. हे खूप छोटं झालंय, जरा मोठं करते मी. गेलं कुठे? एक मिनिट, खूप छोटं झालंय ना ते, मला दिसत नाहीये. तुमचे मूळ स्वरूप मी जरी माझ्या समोर पाहत असलो तरी या प्राकृत सृष्टीत तुम्ही कसे प्रविष्ट झाले आहात हे मी पाहू इच्छितो. हे प्रभू, मी तुमचे विश्वरूप पाहणे शक्य आहे आणि जर तुम्हाला वाटत असेल तर हे योगेश्वरा, तुम्ही कृपया हे आपले अमर्याद विश्वरूप मला दाखवा. हरे कृष्ण. म्हणजे इकडे अर्जुनाला कृष्णाचं विश्वरूप बघायचंय म्हणून त्यांनी विनंती केली आहे. पण ती प्रार्थना कशी केली आहे? त्यांनी कृष्णाची स्तुती केली आहे. पहिल्यांदा कृष्णाला त्यांनी नावाने कसं संबोधलंय, हे कमल नयना. आणि मग त्यांनी सांगितलंय की मी ऐकलेलं आहे की ही जी भौतिक प्रकृती असते ती प्रकट आणि अप्रकट होते आणि मला तुझ्या महात्म्याची अनुभूती झालेली आहे. आता तू या भौतिकात प्रवेश कसा केलास हे तू मला दाखवशील का? आणि मला तुझे विश्वरूप बघायचे आहे. पण जर ते तुला वाटत असेल की मला बघणं शक्य आहे किंवा तुला योग्य वाटत असेल माझी विनंती, तरच कृपया
ते अमर्याद विश्वरूप मला दाखवा. म्हणजे आपण सुद्धा कृष्णाकडे प्रार्थना कशी करायची आपण अर्जुनाकडून शिकतो. कशी करायची प्रार्थना की हे प्रभू माझी ही इच्छा आहे, पण जर तुला योग्य वाटत असेल तरच तू ती पुरी कर आणि माझ्यावर कृपा कर, माझ्यावर कल्याण कर. अर्जुन असं म्हणत नाहीये की मी तुझा शुद्ध भक्त आहे किंवा आपण असं म्हणू की मी रोज 16 माळा जप करते, हरे कृष्ण मंत्राचा जप करते, मी रोज मंदिरात येते, जेव्हा जेव्हा मला शक्य आहे तेव्हा मी दान करते, मी भक्तीचे नियम पाळते, मी अनुग्रह घेतलेला, आता मला तुझं विश्वरूप दाखव. आपण डायरेक्ट असं म्हणू. पण जो शुद्ध भक्त असतो तो कसा म्हणतो, अगदी विनंती करतो, तुझी इच्छा असेल तर तू मला तुझं विश्वरूप दाखव. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री वाचा. भगवान म्हणाले, हे अर्जुना, आता माझे ऐश्वर्य पहा. अलौकिक आणि नाना वर्णांनी अशी माझी सहस्त्रवधी रूपे आहेत पहा. हे अर्जुना, तू जे काही पाहू इच्छितोस ते आता माझ्या ह्या देहामध्ये पहा. तू आता जे काही पाहू इच्छितोस आणि भविष्यात तुला जे काही पाहावयाची इच्छा असेल ते सर्व हे विश्वरूप प्रगट करू शकते. संपूर्ण चराचर या एकाच ठिकाणी स्थित आहे, परंतु तू माझ्या वर्तमान नेत्रांनी मला पाहू शकणार नाहीस, म्हणून मी तुला दिव्य नेत्र प्रदान करतो. माझे योग ऐश्वर्य पहा. हरे कृष्ण. तर आता इकडे अर्जुन हा शुद्ध भक्त आहे कृष्णाचा आणि शुद्ध भक्त असल्यामुळे तो लगेच मान्य करतो आणि त्याला सांगतो की हे बघ, तू जे काय पाहू इच्छितोस ते मी तुला दाखवतोय आणि हे विश्वरूप बघ, तुला सगळं काही एकाच ठिकाणी सगळं काही दिसेल, पण तुला तुझ्या नेत्रांनी मला बघता नाही येणार, कारण हे जे रूप आहे हे अत्यंत तेजस्वी आहे. तर ते बघण्यासाठी मी तुला दिव्य चक्षु प्रदान करतो, मगच तू मला बघू शकशील. आणि कृष्ण हे अर्जुनाला सांगतोय आणि संजय आहे तो धृतराष्ट्राला हे सगळं सांगतोय. आणि आपण बघूया आता प्रत्येकांवर काय काय परिणाम होत आहेत हे विश्वरूप बघून. हरे कृष्ण. हरे कृष्ण. नाही, एक मिनिट, कुमुद माताजी. हो माताजी, हो माताजी. संजय उवाच एवमुक्त्वा ततो राजन् महायोगेश्वरो हरिः दर्शयामास पदार्थात् परमं रूपमेश्वरम्. माताजी, हे जरा पदार्थ शब्द चुकीचा आला वाटतोय. संजय म्हणाला, हे राजा, या प्रकारे बोलून महायोगेश्वर पुरुषोत्तम भगवंतांनी अर्जुनाला आपले विश्वरूप दाखविले. हरे कृष्ण. आता संजय सांगतोय, धृतराष्ट्राला वर्णन करतोय की हे विश्वरूप कसे आहे. आणि तुम्हाला इकडे मला हात वर करा, मला सांगा धृतराष्ट्राचा चेहरा कसा दिसतोय. ज्याप्रमाणे संजय वर्णन करतोय त्याप्रमाणे त्याच्या चेहऱ्यावर काही भाव दिसत आहेत. ते काय वाटतायत तुम्हाला रुपाली माताजी? आश्चर्यचकित. हा, आणि काय सांगू शकाल? घाबरलेलं. बरोबर बरोबर सांगितले दोन्ही भाव. आता हा धृतराष्ट्र जो आहे, धृतराष्ट्र हा भक्त नाही आहे कृष्णाचा. त्याच्यामुळे हे विश्वरूप बघून तो घाबरलेला आहे, त्याला आश्चर्यही वाटलेलं आहे. आणि मनातल्या मनात त्याला काय वाटतं, आता
माझी मुलं युद्ध जिंकतील की काय होईल त्यांचं, असं त्याला वाटते. आणि ज्यांच्या हृदयामध्ये अनर्थ असतात ते कधीही कृष्णाकडे जाऊ शकत नाहीत, कधीही कृष्णाकडे जाऊ शकत नाही, आणि कृष्णाचं वर्णन सुद्धा ते ऐकू शकत नाही. म्हणजे इतके अनर्थ असतात त्यांच्या हृदयामध्ये की ते तिकडे थांबू शकत नाहीत. आणि त्याचप्रमाणे इकडे वर्णन करताना धृतराष्ट्र घाबरलेला आहे. हरे कृष्ण. शुभांगी माताजी. हरे कृष्ण. अर्जुनाने या विश्वरूपात असंख्य मुखे, असंख्य नेत्रे, असंख्य अद्भुत दृश्ये पाहिली. हे रूप अनेक अलौकिक अलंकारांनी विभूषित झालेले आणि अनेक दिव्य शस्त्रांनी सज्ज झालेले होते. या विश्वरूपाने अनेक वस्त्रे आणि माळा धारण केल्या होत्या आणि अनेक दिव्य सुगंधी द्रव्यांचा त्याच्या शरीराला लेप दिला होता. विश्वरूपाच्या बाबतीत सर्वच अद्भुत, तेजस्वी, अनंत आणि सर्वव्यापी होते. हरे कृष्ण. आता इकडे तुम्ही हे दृश्य बघताय की असंख्य मुखे होती आणि खूप तेजस्वी होता. आपल्याला प्रकाशमान वस्तू या जगामध्ये फक्त सूर्य माहितीये आणि सूर्याकडे देखील आपण जास्त वेळ बघू शकत नाही. तर इकडे हे जे तेजस्वी रूप आहे ते बघण्यासाठी कृष्णाचीच कृपा हवी असते, मगच एखादा भक्त बघू शकतो. या भौतिक नेत्रांनी कोणीही कृष्णाकडे बघू शकत नाही, पण त्याच्या कृपेने बघू शकतो. आता पुढे आपण बघूया हे विश्वरूप कसं आहे. हरे कृष्ण. शुभांगी माताजी. हरे कृष्ण. त्यावेळी अर्जुनाने भगवंतांच्या विश्व रूपामध्ये एकच ठिकाणी स्थित असलेली परंतु अनंत ग्रहामध्ये विभागलेली ब्रह्मांडाची विस्तृत रूपे पाहिली. हरे कृष्ण. म्हणजे इकडे जणू काय एक क्रिस्टल बॉल जसा असतो ना, आणि जर तुम्ही लहान मुलांचे कसे सिरियल्स बघितले असतील तर त्या एक जादूगार असतो आणि तो क्रिस्टल बॉल मध्ये बघतो काय काय चालू आहे, तसं अर्जुनाला या विश्वरूपात सगळं काही दिसलं. एका ठिकाणी सगळे ग्रह, सगळी ब्रह्मांड, सगळे देवदेवता त्याला एकाच ठिकाणी दिसले. हरे कृष्ण. हरे कृष्ण. त्यानंतर भ्रमित आणि आश्चर्यचकित होऊन अंगावर रोमांच उभारलेला अर्जुन प्रणाम करण्यासाठी नतमस्तक झाला आणि हात जोडून त्याने भगवंताची प्रार्थना करण्यास प्रारंभ केला. आता इकडे अर्जुनाचे भाव आहेत बरं का. इकडे अर्जुनाचे काय भाव आहेत की त्याला तो आश्चर्यचकित झाला आणि त्याच्या अंगावर रोमांच उभा राहिला. आता पहिल्या अध्यायात पण आहे की त्याच्या अंगावर रोमांच उभा राहिला, पण तो का उभा राहिला? कारण त्याला युद्ध करायचं होतं आणि तो खूप घाबरला होता. तर श्रील प्रभुपाद लिहितात की अंगावर रोमांच कधी उभा राहतो? दोन वेळेला तो उभा राहतो. एक म्हणजे जेव्हा आपण खूप दुःखात असतो तेव्हाही एखाद्या कुठल्याही शॉकिंग न्यूजनी असा अंगावर रोमांच उभा राहतो. आणि दुसरा म्हणजे जेव्हा आपल्याला परमानंद मिळतो. परमानंद म्हणजे इकडे जेव्हा भक्ताला जेव्हा कृष्ण दर्शन देतो तेव्हा सुद्धा अंगावर रोमांच उभा राहतो. आता इकडे ते पहिला अध्याय आणि हा 11वा यात फरक आहे. आता इकडे अर्जुनाचा भ्रम नाहीसा झालाय आणि कृष्ण इतका मोठा आहे आणि कृष्ण माझा मित्र आहे आणि केवढा मोठा आहे आणि त्याचं हे विश्वरूप, त्याला आनंदाने त्याच्या अंगावर रोमांच उभारलेला आहे. हरे कृष्ण. शुभांगी माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे भगवान, हे कृष्ण, मी तुमच्या शरीरात एकत्रित झालेल्या सर्व देवतांना आणि इतर विविध जीवांना पाहतो. कमलासनावर बसलेल्या ब्रह्मदेवांना, तसेच भगवान शंकर, सर्व ऋषी आणि अलौकिक सर्पांना मी तुमच्या देहामध्ये पाहतो.
हे विश्वेश्वर, हे विश्वरूप, तुमच्या देहामध्ये मी अमर्यादित आणि सर्वत्र पसरलेल्या असंख्य भुजा, उदरे, मुख आणि नेत्रांना पाहतो आहे. मुख आणि नेत्रांना पाहतो आहे. तुमच्यामध्ये मला आदी, मध्य आणि अंत काहीच दिसत नाही. तुमचे रूप अत्यंत तेजपुंज असल्याने ते पाहणे कठीण आहे. हे तेज प्रज्वलित अग्नी किंवा सूर्याच्या परम अपरिमित तेजाप्रमाणे सर्वत्र व्यापलेले आहे. तरीही अनेक मुकुट, गदा आणि चक्रांनी सुशोभित झालेले हे कांतिमान मी सर्वत्र पाहत आहे. हरे कृष्ण. म्हणजे इकडे अर्जुनाला हे त्याचं विश्वरूप बघून खूप आनंद होतोय की सगळं काही कृष्णामध्ये त्याला एकाच वेळेला दिसतंय आणि त्याचं तो वर्णन करतोय आणि संजय हेच वर्णन धृतराष्ट्राला करतोय. आता हे सगळं विश्वरूप बघून अर्जुनाला वाटतं माझा मित्र केवढा मोठा आहे आणि परत तो प्रार्थना करायला लागतो. कुठलाही भक्त जेव्हा त्याला खूप आनंद होतो तेव्हा तो स्तुती करायला लागतो. आता ही स्तुती काय आहे आपण ऐकूया. हरे कृष्ण. तुम्ही परम अक्षर नेय आहात. या संपूर्ण विश्वाचे परम आश्रयस्थान तुम्ही आहात. तुम्ही अवयी आणि पुरातन आहात. तुम्हीच शाश्वत धर्माचे पालक पुरुषोत्तम भगवान आहात. हे माझे मत आहे. तुम्ही आदी, मध्य आणि अंत रहित आहात. तुमचा महिमा अगाध आहे. तुम्हाला असंख्य बाहू आहेत. चंद्र आणि सूर्य तुमचे नेत्र आहेत. तुमच्या मुखातून बाहेर पडणारा अग्नी संपूर्ण विश्वाला तुमच्याच तेजाने तप्त करीत असल्याचे मी पाहत आहे. तुम्ही एकट्याने संपूर्ण आकाश, ग्रहलोक आणि त्यांच्या मधील सर्व दिशा व्याप्त केल्या आहेत. हे महात्मन, तुमचे हे उग्र आणि अतिशय अद्भुत रूप पाहून सर्व ग्रहलोक अतिशय व्यथित झाले आहेत. सर्व देवतागण तुम्हाला शरण येऊन तुमच्यामध्ये प्रवेश करीत आहेत. त्यांच्यापैकी काही अत्यंत भयभीत झाल्यामुळे हात जोडून तुमची प्रार्थना करीत आहेत. महर्षीगण आणि सिद्धगण स्वाती कंसात शांती असे म्हणून वैदिक स्तोत्रांनी गायन करून तुमची स्तुती करत आहेत. रुद्रगण, आदित्यगण, वसुगण, साध्यगण, विश्वदेव, अश्विनी कुमार, मरुदगण, पितृगण, गंधर्व, यक्षगण, असुर आणि सिद्ध देवता विस्मित होऊन तुम्हाला पाहत आहेत. हरे कृष्ण. म्हणजे आता इकडे अर्जुन कृष्णाची प्रार्थना करतो की कृष्ण केवढा मोठा आहेस तू. आणि त्याला दिसतंय की सगळे देव देवता आहेत ते सुद्धा कृष्णाला शरण जात आहेत आणि कृष्णाचं हे रूप बघून हे देव देवता भयभीत झाल्यामुळे जेव्हा एखादा भक्त खूप घाबरतो तो काय करायला लागतो? देवाची प्रार्थना करायला लागतो. त्याचप्रमाणे ते सगळे देव देवता सुद्धा भयभीत झाल्यामुळे हात जोडून कृष्णाची प्रार्थना करतायत आणि वेगवेगळ्या वैदिक स्तोत्रांनी गायन करतायत व कृष्णाची स्तुती करतात. तर इकडे त्यांनी सांगितलेलं आहे की सगळं जे काय आहे सगळीकडे कृष्ण व्यापलेला आहे. पूर्ण आकाशात ग्रहलोक म्हणजे अशी कुठलीही जागा नाहीये की जिकडे कृष्ण नाहीये. आणि हे जे विश्वरूप आहे हे जे कृष्णाचं विश्वरूप आहे ते भौतिक आहे बरं का. म्हणजे ते प्रकट होतं आणि अप्रकट होतं. आणि हे जे विश्वरूप आहे ते एक भौतिकाचं प्रतीक आहे. कसं म्हणजे कृष्णाचं जे डोकं आहे ते म्हणजे
स्वर्ग लोक, तपोलोक, ब्रह्मलोक, जनलोक म्हणजे जे वरचे अप्पर प्लॅनेटरी सिस्टम्स आहेत ते म्हणजे कृष्णाचं डोकं आहे. मग त्याचा मधला भाग म्हणजे पृथ्वी आणि मग पाय जे त्याचे ते म्हणजे खालचे जे लोअर प्लॅनेटरी सिस्टम्स आहेत, आताळ, सुताळ, विताळ वगैरे ते आहे. म्हणजे हे सगळं प्रतीक आहे. एक हे जे विश्वरूप आहे ते भौतिकाचं एक प्रतीक आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे महाभाऊ, देवतांसहित सर्व लोक तुमचे अनेक नेत्र, स्लाइड्स जो आपने बनाई थी वो बाय मिस्टेक मुखे, भुजा, जांघा, क्या मुझे आप पाय, बता उदरे एक मिनिट मी आणि म्यूट करते. कोणाचा तरी आवाज येतोय, मग तुम्ही अनम्यूट करा आणि वाचा. हा वाचा. हे महाभाऊ, देवतांसहित सर्व लोक तुमचे अनेक नेत्र, मुखे, भुजा, जांघा, पाय, उदरे आणि अनेक अकराळ विक्राळ दाढा असणारे महाकाय रूप पाहून अतिशय व्यथित झाले आहेत आणि त्यांच्याप्रमाणेच मी सुद्धा व्यथित झालो आहे. हे सर्वव्यापी विष्णू, अनेक तेजस्वी वर्णांनी युक्त तुम्ही आकाशास भिडलेली तुमची आवासलेली मुखे आणि प्रदीप्त विशाल नेत्र असलेले रूप पाहून माझे मन भयाने व्यथित झाले आहे. त्यामुळे मी धैर्य आणि मानसिक संतुलन राखू शकत नाही. हरे कृष्ण. आता इकडे अर्जुनाने सांगितलंय सगळं त्याच्या मनातलं तो सांगतो, काही लपवून ठेवत नाही. तो सांगतोय कृष्णाला की हे तुझं विश्वरूप बघून मी भयभीत झालेलो आहे आणि माझे धैर्य आणि मानसिक संतुलन मी ठेवू शकत नाही. म्हणजे हे जे कृष्णाचं विश्वरूप त्यांनी बघितलं, अनंत मुखे बघितली आणि त्याच्यामध्ये ती कौरव सेना चाललेली आहे आणि सगळे देव देवता बघितले. तर मला कोणी सांगू शकेल का की तो भयभीत का झाला किंवा का त्याला हे रूप आवडलं नाही? कोणी सांगू शकेल? मी तुम्हाला अनम्यूट करायला दिलेलं आहे. अनम्यूट करून तुम्ही सांगू शकाल. कारण अर्जुनाने नेहमी कृष्णाला प्रेमळ स्वरूपातच पाहिलेलं होतं. हे भयंकर रूप कधी पाहिलेलं नाही. बरोबर सांगितलं. आणि कोणाला सांगायचंय? एवढं विश्वरूप असेल असं त्याला कल्पना नसेल. हा, आता इकडे त्यांनी हे सगळं विश्वरूप बघितलं आणि त्याला वाटलं पण हा जो कृष्ण आहे माझा मित्र आहे. आता विश्वरूपाबरोबर आपण कुठलंही रिलेशनशिप एन्जॉय करू शकतो का? मित्राचा असू दे किंवा स्वामी मालक स्वामी दास असू दे, कुठलंही नातं आपण एस्टॅब्लिशच करू शकत नाही विश्वरूपाबरोबर. म्हणून आता जो कृष्ण होता, जो प्रेमळ होता, त्याचा मित्र होता, त्याला मदत करायचा, ही जी आदान प्रदान असते प्रेमाची ती या विश्वरूपाबरोबर कशी येणार? म्हणून हा विचार करून त्याचं मानसिक संतुलन जे आहे ते तो राखून ठेवू शकला नाही. आणि हे जे दिलेले वर्णन की त्याची अनंत मुखे, विशाल नेत्र, आपल्याला कसं अर्जुनाला कसं कृष्णाचं सौम्य रूप, त्याचं सुंदर त्यांनी आत्ताच 11वा अध्याय 2ऱ्या श्लोकात म्हटलेलं आहे हे कमल नयना. आणि आता इकडे कसं म्हटलंय? प्रदीप्त विशाल नेत्र असं रूप आहे. तर कोणालाही सौम्य रूप बघायला खूप आवडतं. त्याचप्रमाणे अर्जुन म्हणाला की हे रूप बघून मी खूप घाबरलेलो आहे. आणि आता इकडे आपण बघितलं की अर्जुनाने सांगितलं की अनेक देव देवता किंवा अनेक असुरगण हे सुद्धा घाबरलेले आहेत. तर इकडे जेव्हा असुर लोक कृष्णाकडे जातात तर त्यांची इच्छा असते की मला कृष्णाला मारायचंय आणि मला जगाचा स्वामी
बनायचं ही त्यांची इच्छा असते. जेव्हा भौतिक लोक म्हणजे आपल्यासारखी लोक आपण जेव्हा कृष्णाकडे जातो तेव्हा नेहमी आपल्याला एक ब्लेम गेम खेळायचा असतो. कृष्णाला आपण नेहमी कृष्णावर आरोप टाकतो. काय टाकतो आरोप? की कृष्णा तू मला एवढी संकट दिलेली आहेस, मलाच का एवढी संकट तू दिली आहेस? मी तुझी केवढी आराधना करते, जप करते, पण मला मात्र तू सर्व जगाची संकट माझ्या डोक्यावर टाकलेली आहेस. म्हणजे आपण तिकडे कृष्णाला ब्लेम करायला जातो की माझं आयुष्य काही साधं नाहीये, खूप माझ्या वर खाली वरचढ खूप आहे. पण एक भक्त जो असतो त्याचं आयुष्य कसंही असेल तो कृष्णाकडे का जातो? त्याची स्तुती करायला जातो आणि त्याची सेवा करायला जातो. तर नेहमी आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याला कोण व्हायचं आहे या तिघांपैकी, आणि त्याप्रमाणे आपले विचार बदलून रोज आपण कृष्णाकडे गेलं पाहिजे. कृष्णा मला काही नकोय, मला तुझी सेवा करायची आणि तुझी स्तुती मला आमरण स्तुती करायची. तू किती भक्तांचा उद्धार केलास, तू कसा आहेस, तुझं विश्वरूप तू अर्जुनाला दाखवलंस, तू किती भक्तवत्सल आहेस. तर नेहमी आपण लक्षात ठेवावं की आपण कृष्णाची स्तुती करावी आणि त्याची सेवा करावी. आता बघूया पुढे काय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. स्वपक्षीय राजांसहित सर्व धृतराष्ट्रात भीष्म, द्रोण, कर्ण आणि आमच्या पक्षातील मुख्य योद्धे पण तुमच्या मुखात त्वरित प्रवेश करीत आहेत. काही जण तुमच्या दातांमध्ये अडकून त्यांच्या मस्तकांचा चुरडा झाल्याचे मला दिसत आहे. ज्याप्रमाणे नद्यांचं अनेक प्रवाह समुद्रात प्रवेश करतात त्याचप्रमाणेच हे सर्व महान युद्धे प्रज्वलित होऊन तुमच्या मुखामध्ये प्रवेश करीत आहेत. हरे कृष्ण. तर आता इकडे आपल्याला काय दिसतंय की कृष्ण अर्जुनाला दाखवतोय बघ या सर्वांना मी मारलेलं आहे आणि चल आता उठ युद्ध कर. म्हणजे या हे विश्वरूप दाखवण्या मागे कृष्णाचा हेतू काय होतो? अर्जुनाला प्रोत्साहन देणे. तू युद्ध कर आणि सगळं तू या पृथ्वीचा राजा होणार आहेस आणि उठ आणि युद्ध कर. आणि हे बघ मीच मारलेलं आहे या सगळ्यांना, असं त्याला सांगायचं असतं आपल्या भक्ताला. तू उठ आणि युद्ध कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, जगतांचा विनाश करणारा काळ मी आहे आणि सर्व लोकांचा संहार करण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. तुमच्या व्यतिरिक्त, पांडवा व्यतिरिक्त दोन्ही सैन्यातील युद्धाचा विनाश होणार. हरे कृष्ण. हा हरे कृष्ण. तर इकडे आता सगळं हे रूप बघून की कौरव सेना पूर्ण कृष्णाच्या मुखात चाललेली आहे आणि त्यांनी बघितलंय युद्धाचा निकाल काय लागलेला आहे की दोन्ही बाजूचे सैनिक मेलेले आहेत आणि या 5 पांडवांशिवाय कोणी जीवित नाहीये. मग हे बघून अर्जुन घाबरतो आणि मग तो कृष्णाला विचारतो, कृष्ण तू कोण आहेस तरी कोण? मग कृष्ण उत्तर देतो, कालोस्मिहम, मी काल आहे. आणि आता काळ म्हणजे आपल्याला काय वाटतं की घड्याळात आपण बघतो वेळ, काळ म्हणजे आपण म्हणतो वेळ, पण काळ जर तुम्ही श्रीमद भागवतम मध्ये वाचलं तर काळ म्हणजे कृष्णाचा भक्त आहे जो सुदर्शन चक्रातून बाहेर येतो या सृष्टीचा निर्माण करायला आणि संहार करायला. तर काल हा कोणी नाही पण कृष्णाचा भक्त आहे. तर आपण जेव्हा तुम्ही जर आपण बघितलं की आपण म्हणतो ना की मला जॉब करायला वेळ नाही, सकाळपासून मी खूप व्यस्त आहे असं. पण एखादा जो कृष्णाचा भक्त असतो त्याच्यासाठी, आणि इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, टाइम अँड
टाईड वेट्स फॉर नो मॅन. म्हणजे काय आहे की काळ आहे तो त्याचं काम करतच असतो, तो कोणासाठी थांबत नाही. पण कृष्णाचे जे भक्त असतात त्यांना तसं नसतं. जे कृष्णाचे भक्त असतात त्यांना काळ मदत करतो. ज्याप्रमाणे समजा जर तुमचा खूप बिझी शेड्यूल असेल आणि तुम्ही रोज जप करताय कृष्णाचा, तुम्ही असं तुमच्या लक्षात येईल की टाइम तुमच्यासाठी एक्सपांड होतो. म्हणजे तुम्हाला लक्षात नाही येणार की अरे मी जप पण केला, मी एवढी कामं कशी काय केली, वेळ तर तितकाच होता. पण एक रबर बँड जसं आपण स्ट्रेच करू त्याप्रमाणे काळ एका भक्तासाठी एक्सपांड होतो. हे जेव्हा तुम्ही साधनेत पुढे पुढे जाल, जेव्हा तुम्ही रोज मंत्राचा जप करा, हे तुम्हाला निश्चितच जाणवेल की काळ जो आहे हा तुम्हाला मदत करतो. आणि तुम्ही म्हणाल की टाइम अँड टाईड ऑलवेज स्टॉप फॉर अ डिवोटी. म्हणजे ते जेव्हा भक्त जिकडे असतो तिकडे काळ सुद्धा त्याच्या समोर थांबू शकतो. तर असा काळ म्हणजे खूप शक्तिमान आहे आणि त्याचं खूप छान वर्णन भागवतामध्ये 3ऱ्या स्कंदामध्ये आलेलं आहे. आणि जी लोक भक्त नसतात बरं का, त्यांच्यासाठी काळ कसा येतो समोर, मृत्यू म्हणून समोर येतो. तुम्ही जे काय केलंय, मोठं साम्राज्य बांधलं असेल तुमच्या तरुणपणी, ते सगळं काळ घेऊन जातो. कारण का, तुम्ही कृष्णाचे भक्त नाही. त्याच्यामुळे जे काय तुम्ही केलेलं आहे तुमच्या आयुष्यभर, ते तुम्ही तुमच्या स्वतःसाठी केलेलं आहे, तुम्ही कृष्णासाठी केलेलं नाही. आणि जी गोष्ट आपण कृष्णासाठी करत नाही ती गोष्ट शाश्वत नसते. आणि तुमच्या असं आता लक्षात येईल की जे काय एवढं आपण उत्साहाने केलेलं असतं, काही केलेलं असतं, ते कृष्णासाठी केलेलं नसतं. त्यामुळे काळ ते शेवटी येऊन सगळं हिरावून घेऊन जातो. आणि त्यासाठी जेव्हा जर तुम्ही बघितलं की जी म्हातारी लोक आहेत, ज्यांनी कधीच भक्ती केलेली नसते, जप केलेला नसतो, ते काळाला खूप घाबरतात. काळ कसा त्यांच्या समोर येतो, जणू काही एक मांजर आहे आणि एक उंदीर आहे, आणि तो उंदीर मांजराला बघून घाबरतो. ते मांजर उंदराला पकडतं आपल्या जबड्यामध्ये आणि त्याला माहितीये की आता मी काही क्षणात मरणार आहे. पण एखादा मांजराचं पिल्लू असेल, काळ आला तर ते त्या मांजराच्या पिल्लाला इतकं अलगद उचलतं की त्या मांजराच्या पिल्लाला काहीही त्रास होत नाही. तर हा काळ असा आहे. हरे कृष्ण. तस्मात् हरे कृष्ण. तस्मात् त्वमुत्तिष्ठ यशः. हरे सॉरी माताजी. तस्मात् त्वमुत्तिष्ठ यशो लभस्व जित्वा शत्रुभक्ष राज्यं समृद्धं मयैवैते निहृता पूर्वमेवं निमित्तमात्रं भव सव्यसाचिन्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून उठ, युद्धास तयार हो आणि यश प्राप्ती कर, विजय मिळव आणि समृद्ध राज्याचा उपभोग घे. माझ्या योजनेनुसार त्यांचा पूर्वीच मृत्यू झाला आहे आणि हे सव्यसाची युद्धामध्ये तू केवळ निमित्त मात्र होऊ शकतोस. माताजी, त्या पेनावरती तो व्हाईट पेन आणि त्याच्यावर व्हाईटच वर्ड्स आले. बरोबर आहे, निमित्त मात्र होऊ शकतो. चालेल. तर इकडे आता तुम्हाला दिसतंय की कृष्णाने ते विश्वरूप का दाखवलंय की त्याला अर्जुनाला प्रोत्साहन द्यायचंय. आणि परत कृष्ण सांगतोय की उठ, युद्ध कर आणि तूच विजयी होणार आहेस आणि तू राज्याचा उपभोग घे. आता इकडे त्यांनी आणि कृष्णाने सांगितलंय त्याला हाक मारताना सव्यसाचीन म्हटलेलं आहे इकडे. तर सव्यसाचीन म्हणजे काय की जो
आपला धनुष्य उजव्या हाताने किंवा डाव्या हाताने दोन्ही हाताने तो बाण तितक्याच कुशलतेने जो मारू शकतो त्याला सव्यसाचीन म्हणतात. म्हणजे अर्जुन इतका श्रेष्ठ धनुर्धर आहे की असं नाही की त्याला त्या उजव्या हातातच धनुष्य धरावा लागतो किंवा उजव्या हातानेच बाण सोडावा लागतो, असं काही नाहीये. कुठल्याही हातात कसाही धरला तरी तो त्याचा नेम चुकणार नाही. मग इकडे अर्जुनांना आणि कृष्णाने सांगितलं की तू फक्त निमित्त मात्र हो, मी सर्वांना मारलेलं आहे, आता तू निमित्त मात्र हो. ज्याप्रमाणे एक सर्जन असेल आणि तो स्काल्पेल घेतो आणि सर्जरी करतो आणि एखादा ट्यूमर काढतो, त्याचप्रमाणे इकडे कृष्ण काय सांगतोय की तू काही करू नकोस, सगळं मी करणार आहे, तू माझ्यासाठी लढ. आणि ज्याप्रमाणे हे स्काल्पेल एक निमित्त मात्र असतं, पण खरं जे काय सर्जरी करायची असते ते सर्जनच करतो, हे स्काल्पेल करत नाही, काही करत नाही. त्याचप्रमाणे अर्जुनाला कृष्ण सांगतोय की तू निमित्त मात्र हो, तू फक्त उभा राहा, तू लढाई कर, बाकी सगळं मीच करणार आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. द्रोण, भीष्म, कर्ण आणि इतर महान योद्ध्यांना मी पूर्वीच मारलेले आहे, म्हणून तू त्यांचा वध कर आणि व्यथित होऊ नकोस, केवळ युद्ध कर. त्यामुळे युद्धामध्ये तू शत्रूवर विजय प्राप्त करशील. आता परत कृष्ण सांगतोय की तू युद्ध कर, तू शत्रूंवर विजय प्राप्त करशील. ज्याप्रमाणे इकडे त्यांनी स्काल्पेलचं उदाहरण दिलेलं आहे. एक मिनिट. हरे कृष्ण. हा नाही, जरा एक मिनिट, मी जरा पाठी जाते. एक मिनिट, मी जरा असं आता इकडे दिसतंय ना निमित्त मात्र. आता आपल्याला सुद्धा असं निमित्त मात्र व्हायचंय श्रील प्रभुपादांच्या किंवा कृष्णाच्या हातात. आता ज्याप्रमाणे सर्जन स्काल्पेल घेतो आणि एखादी गाठ जी असते, ट्यूमर किंवा कॅन्सरची जी गाठ असते ती काढतो, त्याचप्रमाणे ही भौतिकाची गाठ जेव्हा आपण आपल्याला स्वतः कृष्णाला शरण जातो, आपण म्हणतो जेव्हा कृष्णा माझी इच्छा नाही तुझी इच्छा परम आहे, कृष्णा मी तुला शरण आले, श्रील प्रभुपादांचं सगळं ऐकतो, तेव्हा आपली भौतिकाची जी गाठ आहे ती कृष्ण सहज अगदी सुलभ तऱ्हेने सोडवतो, काढतो आणि आपल्याला कृष्ण प्राप्ती होते. हरे कृष्ण. संजय धृतराष्ट्राला म्हणाला, हे राजन, भगवंताकडून हे वचन ऐकून थरथर कापणाऱ्या अर्जुनाने हात जोडून पुन्हा पुन्हा नमस्कार केला. अत्यंत भयभीत झालेला अर्जुन सद्गतीत स्वरात भगवान श्रीकृष्णांना असे म्हणाला. अर्जुन म्हणाला, हे ऋषिकेश, तुमच्या नामश्रवणाने संपूर्ण जगत हर्षोल्लासित होते आणि सर्व लोक तुमच्यावर अनुरक्त होतात. सिद्ध पुरुष जरी तुम्हाला नमस्कार करीत असेल तरी राक्षस भयभीत होऊन इतस्त पळत आहेत. हे सर्व योग्यच घडत आहे. हे महात्म्य, ब्रह्मदेवापेक्षाही श्रेष्ठ आहे असे अधिसृष्टी करते तुम्ही आहात, तर मग त्यांनी तुम्हाला का बरे आदरपूर्वक नमस्कार करू नये?
हे अनंता, हे देवाधिदेव, हे जगन निवास, या भौतिक सृष्टीच्या पलीकडे असणारे तुम्ही परम अविनाशी सर्व कारणांचे कारण आहात. तुम्ही आदि पुरुष भगवान पुरातन या व्यक्त प्रकृती जगताचे एकमेव आश्रयस्थान आहात. तुम्ही सर्वज्ञ आहात आणि जे ज्ञ आहे ते सर्व तुम्हीच आहात. तुम्ही त्रिगुणातील असे परमपूज्य आश्रयस्थान आहात. हे अनंत रूपा, तुम्हीच ही सारी भौतिक सृष्टी व्यापली आहे. हरे कृष्ण. मग आता इकडे अर्जुन खूप घाबरलेला आहे आणि तो परत इकडे कृष्णाची स्तुती करतोय आणि अत्यंत भयभीत झालेला अर्जुन सद्गतीत स्वरात. तर इकडे तुम्ही बघितलं का की कितीतरी अर्जुनाचे भाव आपल्याला इकडे दिसतायत. जेव्हा त्याला विश्वरूपाचं दर्शन झालं तेव्हा त्याच्यामध्ये अनेक भाव दिसतात. आता जो भक्त असतो जेव्हा त्याला खूप आनंद होतो तेव्हा त्याच्यामध्ये काही भाव असे आपोआपच दिसतात. म्हणजे ज्याप्रमाणे खूप एखादे वेळेस खूप गरम असेल आणि आपण बाहेर गेलो तर घाम येतोच, त्याचप्रमाणे भक्ताला सुद्धा जेव्हा त्याला खूप आनंद होतो तेव्हा भक्तीचे काही भाव त्याच्या अंगावर उमटतात. हे मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे. तर अशा तऱ्हेने अर्जुन परत कृष्णाची स्तुती करतो आणि आता आपण बघूया मग तो कृष्णाला काय विनंती करतोय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मी तुम्हाला तुमचा महिमा न जाणता माझा मित्र मानून हे कृष्ण, हे यादव, हे मित्र असे अनादराने संबोधिले आहे. प्रेमाने किंवा प्रमादाने मी जे काही केले असेल त्याबद्दल मला क्षमा करा. विश्रांतीच्या काळी चेष्टा करताना, एकाच शय्येवर शयन करताना किंवा एकत्र भोजन करताना अथवा बसताना आणि कधी कधी एकांत वासात तर कधी अनेक मित्रांसमक्ष मी तुमचा अपमान केला आहे. हे अच्युत, माझ्या त्या सर्व अपराधांबद्दल क्षमा करा. आता इकडे अर्जुनाने कृष्णाचं विश्वरूप बघितलंय आणि त्यांनी बघितलं हा केवढा मोठा आहे, हा अवतारी आहे आणि मी तर याच्याकडे कसं बोललो, त्याला त्याच्या नावाने हाक मारली, हे यादव, हे कृष्ण असं मी बोललो आणि मी त्याच्याबरोबर एकाच पंक्तीत बसलो जेवायला, आम्ही त्याची चेष्टा केली, एका शय्येवर आम्ही निजलो, एकत्र भोजन केले आणि हे केवढं मी केलं, हा केवढा मोठा आहे, मी केवढा अपमान केलाय, म्हणून तो मला क्षमा कर अशी विनंती करतोय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पूर्वी मी कधीही न पाहिलेले विश्वरूप पाहिल्यानंतर आनंदित झालो आहे, परंतु त्याचबरोबर भयाने माझे मन व्याकुळ झाले आहे. म्हणून हे देवादिदेव, हे जगन्निवास, कृपया माझ्यावर प्रसन्न व्हा आणि तुमचे पुरुषोत्तम भगवान रूप प्रगट करा. आता इकडे अर्जुनाने सांगितलं, मला आनंद झालेला आहे की तुझं विश्वरूप बघून तू केवढा मोठा आहेस, पण मी भयभीत पण झालोय, माझे मन व्याकुळ झालंय, त्याच्यामुळे तू तुझं भगवान रूपच प्रकट कर. आता इकडे अर्जुनाला हे विश्वरूप आवडलं नाही. त्याला वाटलं आता हा मित्र आहे पण माझी प्रेमाची आदान प्रदान कशी होणार या विश्वरूपाबरोबर, मला आपला कृष्णच आवडतो, त्याचं सौम्य श्याम सुंदर रूप तेच आवडतं, म्हणून तो कृष्णाला विनंती करतो की तू ते रूप प्रकट कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, मी तुझ्या प्रसन्न होऊन माझ्या अंतरंगा शक्तीद्वारे या प्राकृत जगतातच हे परमश्रेष्ठ विश्वरूप तुला दाखविले. तुझ्या वाचून पूर्वी कोणीच हे अनंत तेजोमय आणि आद्य रूप पाहिलेले नाही. हरे कृष्ण.
म्हणजे इकडे कृष्ण अर्जुनाला सांगतोय की तुझ्या अगोदर कोणीही हे रूप पाहिलेले नाही. म्हणजे कृष्ण हे जे रूप आहे तो त्याच्या शुद्ध भक्तालाच दाखवतो. म्हणजे याच्यावरून आपण लक्षात घेऊया की अर्जुन कृष्णाला किती प्रिय होता. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे कुरूर प्रवीर, तुझ्यापूर्वी माझे हे विश्वरूप कोणीही पाहिले नव्हते. कारण वेदाध्यानाने, यज्ञाने, दानाने, पुण्यकर्माने किंवा उग्र तप करण्याने मला विराट रूपात या भौतिक जगतामध्ये पाहणे शक्य नाही. माझे हे भयंकर रूप पाहून तू व्यथित आणि भ्रमित झाला आहेस. आता हे रूप मी समाप्त करतो. हे मत सर्व क्लेशांतून मुक्त हो. तुला जे रूप पाहण्याची इच्छा आहे ते रूप तू आता शांत चित्ताने पाहू शकतोस. हरे कृष्ण. आता इकडे अर्जुनाला कृष्णाने सांगितलंय की हे जे माझं रूप आहे हे तू कितीही वेद अध्ययन, यज्ञ, दान, पुण्य, कर्म केलं तरी तुला ते तरी कोणी ते पाहू शकत नाही. पण म्हणजे काय याचा अर्थ आहे की फक्त भक्तीद्वारे आपण कृष्णाला पाहू शकतो. भक्तीद्वारे आपण कृष्णाला प्राप्त करू शकतो. भक्तीद्वारे आपण कृष्णाकडे जाऊ शकतो. आणि आता मग कृष्ण सांगतोय अर्जुनाला, आता मी तुला माझं सौम्य रूप दाखवतो. हरे कृष्ण. शुभांगी माताजी. हरे कृष्ण. संजय धृतराष्ट्राला म्हणाला, भगवान श्रीकृष्णाने याप्रमाणे बोलून अर्जुनाला आपले मूळ चतुर्भुज रूप आणि शेवटी द्विभुज रूप प्रगट केले आणि भयभीत अर्जुनाला धीर दिला. आता अर्जुनाचा जीव भांड्यात पडला की चला माझा मित्र आला आता समोर. पहिल्यांदा कृष्णाने चतुर्भुज रूप दाखवलं आणि मग तो जसा नेहमी असायचा अर्जुना पुढे 2 भुजा, मुकुट, मोरपीस हे सुंदर श्याम सुंदर रूप जेव्हा समोर आलं तेव्हा आता अर्जुनाला आनंद झाला. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुनाने जेव्हा श्रीकृष्णाला मूळ रूपात पाहिले तेव्हा तो म्हणाला, हे जनार्दन, हे अति सुंदर मनुष्य रूप पाहून मी आता शांत चित्त झालो आहे आणि मी आपल्या पूर्वस्थितीत आलो आहे. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, आता तू माझे जे रूप पाहत आहेस त्याचे दर्शन होणे अतिशय दुष्कर आहे. देवता सुद्धा हे मधुर रूप पाहण्याची संधी प्राप्त करण्याच्या नित्य प्रयत्नात असतात. हे अर्जुना, मी जसा तुझ्यासमोर उभा आहे तसे मला केवळ अनन्य भक्ती योगानेच जाणणे शक्य आहे आणि या प्रकारे मला साक्षात पाहता येते. केवळ याच मार्गाने तू माझ्या रहस्यमय तत्वात प्रवेश करू शकतोस. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्णाने सांगितलंय की हे रूप जे आहे त्याचं दर्शन होणे अतिशय दुष्कर आहे आणि तू फक्त अनन्य भक्तीद्वारेच मला जाणू शकतोस. म्हणजे आपल्याला इकडे कृष्णाने काय सांगितलंय की तुम्ही फक्त माझी भक्ती करा, इतर कोणाची भक्ती करू नका, कुठेही जाऊ नका. मी सर्वांचा मूळ आहे, मी सर्वांचा स्रोत आहे, मी सर्वांचा उगम आहे. तर तुम्ही फक्त माझीच भक्ती करा, माझ्याकडे या, माझा जप करा, माझी सेवा करा, माझी भक्ती करा. आणि जर तुम्ही असं केलं तरच तुम्हाला माझी प्राप्ती होऊ शकते. तर आता आपला हा अध्याय झालेला आहे. हा श्लोक वाचता का कुमुद माताजी? आहेत का कुमुद माताजी? बरं, मी वाचते मग तो. हा, भक्त्या तू अनन्या शक्य अहम एवं विदोर्जुना ज्ञातुं द्रष्टुं च तत्त्वेन प्रवेष्टुं च परन्तप.
हरे कृष्ण. हे अर्जुना, मी जसा तुझ्या समोर उभा आहे वाचा. हे अर्जुना, मी जसा तुझ्या समोर उभा आहे तसे मला केवळ अनन्य भक्ती योगेने जाणणे शक्य आहे आणि या प्रकारे मला साक्षात पाहता येते. केवळ याच मार्गाने तू माझ्या रहस्यमय तत्वात प्रवेश करू शकतोस. हरे कृष्ण. हा शेवटचा श्लोक आहे. हा परत मी वाचते. मग शुभांगी माताजी आहेत का त्या? आहे. मला अनम्यूट केलं अचानक. बरं, मी श्लोक वाचते, मग तुम्ही हे वाचा. मत्कर्म कृत मत परमो मद्भक्त संगवर्जिता निर्वैर सर्वभूतेषु य स मामेति पांडव. हरे कृष्ण. हे अर्जुना, जो सकाम कर्म आणि तर्कवादाच्या सांगातून मुक्त होऊन माझ्या विशुद्ध भक्तीमध्ये संलग्न होतो, तो माझ्या प्रित्यार्थ कर्म करतो, मला आपल्या जीवनाचे परम लक्ष्य मानतो आणि सर्व प्राणी मित्रांशी मित्रत्वाने वागतो, तो निश्चितपणे मला प्राप्त होतो. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्णाने सांगितलंय, जर तुम्हाला माझ्याकडे यायचं आहे ना, तर सकाम कर्म करू नका, माझ्यासाठीच कर्म करा. मग तर्कवादांपासून तुम्ही लांब राहा, तर्कवाद करू नका. तुम्हाला जे काय परंपरेतून ज्ञान मिळालेलं आहे, तुमच्या गुरुनी सांगितलंय, त्याला प्रमाण माना आणि पुढे या. तुम्ही माझ्या भक्तीमध्ये लीन व्हा, मग तुम्हाला माझी प्राप्ती होईल. तर आता हा झालाय आपला अध्याय. आज आपण बघितलं, आपण आज काय काय केलं. अर्जुनाने कृष्णाला विनंती केली की मला तुझं विश्वरूप दाखव, पण ती सुद्धा विनंती त्यांनी कशी केली. पहिल्यांदा कृष्णाला कमल नयना म्हणून हाक मारली आणि मग त्यांनी सांगितलं, जर तुझी इच्छा असेल तर तू मला तुझं विश्वरूप दाखव. आणि मग कृष्ण त्याचं विश्वरूप दाखवतो आणि मग अर्जुन ते बघतो, त्याचं वर्णन करतो आणि त्याला काय वाटतंय ते सुद्धा तो सांगतो. त्याचे भाव कसे आहेत, तो घाबरलेला आहे, त्याला आनंदही झालेला आहे, तर तो ते सगळं सांगतो. आणि मग जेव्हा अर्जुन बघतो की कृष्णाच्या मुखामध्ये सगळी कौरव सेना चालली आहे, तेव्हा तो खूप घाबरतो आणि विचारतो, कृष्ण तू कोण आहेस? मग कृष्ण म्हणतो, कालोस्मी, मी काळ आहे. आणि मग अर्जुन कृष्णाकडे प्रार्थना करतो आणि कृष्ण अर्जुनाला सांगतो की माझी प्राप्ती व्हायची असेल तर तुला अनन्य भक्तीद्वारेच माझी प्राप्ती होऊ शकते. आणि हे जे रूप आहे, हे या रूपाचं दर्शन होणे अतिशय दुष्कर आहे. फक्त माझ्या शुद्ध भक्तांना माझं रूप दिसू शकतं. आणि हे जे रूप, विश्वरूप, हे अगोदर कोणीही बघितलेलं नाहीये असं तो अर्जुनाला सांगतो. आणि मग तो अर्जुनाला त्याचं जे सौम्य रूप आहे त्या रूपात तो परत कृष्ण अर्जुनासमोर येतो आणि मग आता अर्जुनाला धीर येतो आणि त्याला आनंद होतो. आता तुमचे काही प्रश्न आहेत का? तुमचे काही प्रश्न आहेत प्रमोद प्रभूजी? हो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मी आपला व्हॉट्सअप ग्रुप बघितला. मला सगळे लेक्चर्स आतापर्यंतची मिळाली, पण पहिलं 1, 2 आणि 3 लेक्चर मला मिळत नाहीये. माझ्याने 2 आणि 3 काहीतरी हिंदीत PDF आहे. तर 1, 2 आणि 3 ही तिन्ही म्हणजे पहिला, दुसरा आणि तिसरा दिवस, हे जरा परत एकदा टाकता आलं तर मला ते सेव्ह करून ठेवायचं. म्हणजे रेकॉर्डिंग का? हा, रेकॉर्डिंग. हा, पाठवते मी. हा, 1, 2 आणि 3 पाठवते. धन्यवाद. हरे कृष्ण.
बरं, आणि काही कोणाला प्रश्न आहेत का? तर विचारू आणखीन एक शकता. प्रश्न विचारू का? विचारा ना. हा, प्रश्न नाही, विनंती आहे. आपण जसं लेक्चर मध्ये मराठीत दाखवता तसं पीडीएफ मराठीत मिळेल का प्रत्येक अध्यायाची? म्हणजे ते ऍक्च्युली आमचं त्याच्यावर काम चालू आहे ट्रान्सलेशनचं. अच्छा अच्छा. माताजी, इस्कॉनचा जो 120 का 150 पर्यंत काहीतरी ग्रंथ आहे, त्यामध्ये सेम सगळं मराठीमध्ये ट्रान्सलेशन आहे. हो हो आहे. मी तो आता घेतला ना, त्याच्यामुळे मला आज सगळं करेक्ट कळालं. ते डाउनलोड करता येतं का? नाही, पुस्तक भेटतं. इस्कॉनचं कुठलंही क्लोज सेंटर आहे ना, तिथे पुस्तक आहेत विकायला. आपल्या महाराष्ट्रामध्ये, तुम्ही मुंबईत असताना मुंबईत पण नक्की असणार आहे. ओके. म्हणजे असं इस्कॉनच्या कोणत्याही मंदिरात आहे हे पुस्तक. बरोबर आहे. सॉफ्ट कॉपी मध्ये नाहीये का? ते मला एवढं काही कल्पना नाही. बरं, ठीक, धन्यवाद. आता सॉफ्ट कॉपी मध्ये आपली भगवद्गीता आहे, आम्ही पाठवली आहे का? हो, ती आहे. ती भगवद्गीता 500-600 पानांची आहे. सगळी पुस्तकं नाही आहेत. हा, ती भगवद्गीता 500-600 पानांची आहे. ती आहे माझ्याकडे, मी डाउनलोड केली. फक्त हे जे तुम्ही श्लोकाचे मराठीत अनुवाद देता, ते जर का मिळालं असतं तर आणखी सुलभ झालं असतं. ठीक आहे, म्हणजे इंग्लिश मध्ये आहे तसा प्रश्न नाहीये, ते लक्षात येतं. पण मराठी आपली मायबोली असल्यामुळे जास्त जवळची वाटते. हो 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 हो. धन्यवाद. हरी हो, चालेल. आणि काही आहेत का प्रश्न की मी सांगू आपली भक्ती कशी आपल्यावर, त्याचे चिन्ह कसे दिसतात जेव्हा एक शुद्ध भक्त असतो आणि त्याला खूप आनंद होतो? स्वप्ना माताजी, आणि काय आहे का तुम्हाला विचारायचं? प्रश्न नाही, पण माताजी तुम्ही जे श्रील प्रभुपादांनी महात्मा गांधीजींचं जे सांगितलं होतं, तर ह्या अध्यायामध्ये मला कुठेतरी क्लिक होतंय की जसं अर्जुनाला कृष्णाने दर्शन दिलं होतं, तसंच श्रील प्रभुपादांना पण दिलेलं असणार आहे. त्यावेळेसच त्यांना महात्मा गांधीजींच्या मृत्यूबद्दल अगोदर कळून आलं, असं मला वाटतं. बरोबर आहे का? असेल ना. आणि शेवटी जे काय आता आपण, म्हणजे ते तर शुद्ध भक्त होते, खूप जप करायचे आणि कृष्ण सेवेसाठी त्यांचं आयुष्य त्यांनी अर्पण केलं होतं. तर ते जे काय बोलणार ते सत्यच होणार ना? नाही, कारण या अध्यायाच्या सुरुवातीला काय भगवान कृष्णांनी काय म्हणाले की तुला आत्ता सध्याचं पण आणि पुढचं पण मी दाखवतो, जेव्हा विश्वरूप चालू होतं दाखवणं त्यावेळेस. त्यामुळे मला ते वाटलं की कदाचित ते श्री प्रभुपादांना पण क्लिक झालेलं असणार आहे अर्जुनाप्रमाणे. धन्यवाद. बरं, मग मी आता बोलू का की भक्तीचे 8 चिन्ह असतात जे एका शुद्ध भक्तावर दिसतात. तर पहिलं जे चिन्ह असतं म्हणजे एकदम अचंबित होणे, एवढं आश्चर्य वाटतं की तो माणूस स्तब्ध होतो तिकडच्या तिकडे. दुसरं म्हणजे खूप घाम फुटतो. तिसरं म्हणजे अंगावर रोमांच उभा राहतो. मग चौथं म्हणजे रंग बदलतो, म्हणजे रंग असा भक्ताच्या चेहऱ्यावर तेज होतं, तर ते तेज उतरतं. असं चेंजिंग बॉडीली कलर्स म्हटलेलं आहे आणि गोईंग पेल हा शब्द वापरलाय इंग्लिश मध्ये. मग 5वं म्हणजे आवाज कापरा होतो. मग 6वं म्हणजे ट्रेमलिंग ऑफ द बॉडी, म्हणजे आपण हलायला लागतो. 7वं हे खूप तुम्हाला दिसलं असेल की पाणी येतं, डोळ्यातून खूप पाणी वाहतं. आणि 8वं म्हणजे चक्कर येऊन माणूस पडतो. तर हे सगळं ही 8 चिन्ह आहेत आणि ही 8 चिन्ह एखाद्या शुद्ध भक्तामध्ये तुम्हाला दिसू शकतात. एखादं दिसू शकेल किंवा 4-5 दिसू शकतात. आणि हे जे ही जी 8 चिन्ह आहे, हे जेव्हा तुम्ही भागवत वाचाल आणि कृष्णाचे शुद्ध भक्त जेव्हा तुम्हाला लक्षात येईल की ही यांच्यामध्ये ही 8 चिन्ह कुठे कुठे दिसतायत,
हे लगेच लक्षात येतं. म्हणजे आता त्यांनी हे सांगितलेलं आहे की जेव्हा यशोदा मातानी कृष्णाचं विश्वरूप बघितलं त्याच्या मुखामध्ये, तेव्हा तिच्या अंगावर रोमांच उभा राहिला असं वर्णन दिलंय. किंवा जेव्हा कृष्ण मथुरेला चालला तेव्हा सगळ्या गोपींनी त्याचा रथ अडवायचा प्रयत्न केला की तू जाऊ नकोस. त्यावेळेला त्यांचा सगळ्यांचा आवाज कापरा झाला होता. किंवा जेव्हा शिशुपाल त्या यज्ञ केलं होतं आणि तो सर्वांना म्हणाला की कृष्णाची अग्रपूजा करायची नाही, तेव्हा सर्वजण खूप रागावलेले आणि सहदेव जो होता त्याचं शरीर हलायला लागलं, ट्रेम्बलिंग ऑफ द बॉडी. तर असे हे जे चिन्ह आहे ते शुद्ध भक्तांमध्ये आपल्याला दिसतात. किंवा जेव्हा इंद्रानी खूप पाऊस पाठवला आणि हे लोक सगळे वृंदावनात होते, तर तेव्हा तो काय करतोय हे बघून गरुडाला खूप खूप राग आला. आणि जेव्हा त्याला खूप राग आला तेव्हा त्याला घाम पण खूप यायला लागला. अशी ही चिन्ह आहेत भक्तीची जे शुद्ध भक्तांमध्ये आपल्याला दिसतात. मी आता रेकॉर्डिंग बंद करते.